मी आणि तू. हो, मी बाईक घेऊन येईन ना, आणि तू पाठी बस आणि मी घेऊन तुला घेऊन जातो. असं नसते यार. हो. हा. अगं नाही यार, असं बोलू नको, नाही तर जीव घेशील तू. हो. अरे नाही ग, असं काहीच नाही. आणि तुझ्याशिवाय तर मी दुसऱ्यानं कोणालाच असा विचार करणार नाही कधीच. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, जीवनात म्हणजे आयुष्यात कधीच कोणालाच घेऊन येणार नाही. हो हो. काय नाही ग, असं काहीच नाही. हो, मी तुला सोडून कधी कुठेच नाही जाणार. असं काय कशाला विचार करतेस तू? नाही नाही अगं, असं काय असलं असतं मग तुला केव्हा सांगितलं. आता आपल्या दोघांचं बोलून किती दिवस झाले, वर्षपेक्षा जास्त झाले, तरी पण कधी असं काय वाटलं का? नाही. मग हो ना ग, असं कशाला बोलते, रडशील आता. नाही, अशा मला मग रडणार नाही. काय बोलतोय? नाही, असं काहीच नाही. तुला माहिती ना, मी लगेच रडतोय. नाही ना. नाही, असं कधी बोलू पण नको, कधीच नको प्लीज. नाहीतर मी समज आता गपचूप बस ना, नाहीतर मी रडेन. नाही ना. नाही, मी नाही बोलू शकत. अगं नाही हो. अच्छा ठीक आहे, सॉरी बाबा, सॉरी. हो हो, चल ठीक आहे, मग ठेवू मी. हा, जसं असेल मी तुला कॉल करतोय. ओके बाय. नाही ना, मी नाही रडणार आहे. ओके ठीक आहे, बाय.